Hello everyone, myself Govind Spute, lecturer at Pravara Medical Trust, College of Pharmacy, Shivgaon. My subject is Pharmaceutic Second, and under this subject we discuss about chapter that is the biphasic liquid dosage form, that is the emulsion. Now dear student, in this lecture we discuss about the प्रिपरेशन ऑफ इमल्शन्स. इमल्शन प्रिपरेशनच्या आपल्याला या लेक्चरमध्ये मेथड्स पाहिजेत, पण त्यांनी 4 मेथड सांगितल्यात. सम मेथड्स आर कॉमनली यूज फॉर द प्रिपरेशन ऑफ इमल्शन ऑन अ स्मॉल स्केल, इन विच फर्स्ट ड्राय गम मेथड, that is a conventional method, then wet gum method, third bottle method, and other method. In which other method mainly we discuss or mainly we studied the hand homogenizer. हँड होमोजिनायझरचा आपल्याला स्पेशली अभ्यास करायचा आहे कशामध्ये, ड्राय गम मेथडमध्ये. तर या अगोदर आपण मेथड ऑफ प्रिपरेशनमधला जो एक पार्ट बाकी होता तो पाहूया की अँटीऑक्सिडंट्स काय आहेत. What is the antioxidants? During storage of emulsion, the fats may be obtained from vegetable and animal sources. And emulsifying agent, during storage of emulsion, fats and emulsifying agent may be fats कोणते असू शकतात, वूल फॅट, वूल अल्कोहोल. आणि इमल्शनमध्ये फॅट्स इमल्सिफाईंग एजंट कोणते असू शकतात, वूल फॅट्स आणि वूल अल्कोहोल हे इमल्सिफाईंग एजंट असू शकतात. आणि जे काही फॅट्स आहे ते फॅट्स कशापासून ऑप्टेन झालेले असू शकतात, एक तर व्हेजिटेबल सोर्सपासून ऑप्टेन झालेले असू शकतात किंवा ॲनिमल सोर्सपासून ऑप्टेन झालेले असू शकतात. एजंट्स अंडरगो ऑक्सिडेशन ऑफ ॲटमॉस्फेरिक ऑक्सिजन, आणि हे जे काय होतात त्यांचं ऑक्सिडेशन घडतं केव्हा घडतं, बाय ॲटमॉस्फेरिक ऑक्सिजनसोबत त्यांचं रिॲक्ट झाल्याच्यानंतर ऑक्सिडेशन घडतं. अँड धिस कॅन बी अवॉइडेड बाय युजिंग अँटीऑक्सिडंट. आणि हे जर थांबवायचं असेल तर काय यूज करावं लागतात, आपल्याला अँटीऑक्सिडंट यूज करावं लागतात. समजलं आहे की अँटीऑक्सिडंट का यूज करतो आपण, ड्युरिंग इमल्शनच्या स्टोरेजच्या वेळेस काय होतं, जे काही फॅट्स आहे जे व्हेजिटेबलपासून ऑप्टेन झालेले आहेत किंवा ॲनिमल्सपासून ऑप्टेन झालेले आहेत, हे फॅट्स आणि इमल्सिफाईंग एजंट हे जर ॲटमॉस्फिअरमध्ये आले तर ॲटमॉस्फिअरमधल्या ऑक्सिजनसोबत यांचा काय होतं, ऑक्सिडेशन घडतं. आणि हे ऑक्सिडेशन अवॉइड करण्यासाठी वी यूज द अँटीऑक्सिडंट. आणि त्याचे एक्झाम्पल सांगितले त्यांनी, टोकोफ्रेनॉल, गॅलिक ॲसिड, प्रॉपिल गॅलेट अँड ॲस्कॉर्बिक ॲसिड हे अँटीऑक्सिडंट्सचे एक्झाम्पल झाले. समजले, गॅलिक ॲसिड, प्रॉपिल गॅलेट अँड ॲस्कॉर्बिक ॲसिड. अँड समटाईम्स ऑक्सिडेशन ऑकर ड्यू टू एन्झाईम्स प्रोड्यूस बाय मायक्रो ऑर्गॅनिझम्स. किंवा काही वेळेस काय होतं आहे की इमल्शनमध्ये जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स प्रेझेंट होतात ते पण काय करतात, ऑक्सिडेशन प्रोड्यूस करतात. फॉर अवॉइड टू टाईप्स ऑफ ऑक्सिडेशन, दोन्ही प्रकारचं ऑक्सिडेशन थांबवण्यासाठी. दोन्ही प्रकारचं ऑक्सिडेशन म्हणजे कोणतं, की इमल्शनमध्ये ऑलरेडी फॅट असतात जे की ॲनिमल सोर्स असतील किंवा व्हेजिटेबल सोर्स असतील, ते फॅट्स आणि इमल्सिफाईंग एजंट हे जर एन्व्हायरमेंटमधील ऑक्सिजनच्या कॉन्टॅक्टमध्ये आले तर ऑक्सिडेशन प्रोसेस घडते. त्यामुळे पण ती आपल्याला एक स्टॉप करावं लागते. दुसरी ऑक्सिडेशन प्रोसेस केव्हा घडते, की जर मायक्रो ऑर्गॅनिझम एन्झाईम्सने जर काही मायक्रो ऑर्गॅनिझम प्रोड्यूस केले तर त्या प्रोड्यूस केलेल्या मायक्रो ऑर्गॅनिझम्समुळे पण काय होते, मायक्रो ऑर्गॅनिझममुळे पण काय होते की ऑर्गॅनिझम प्रोड्यूस केल्यामुळे ऑक्सिडेशन होतं आहे. तर मग ते ऑक्सिडेशन थांबवण्यासाठी पण आपल्याला कशाची गरज असते, अँटीऑक्सिडंटची गरज असते. सच प्रॉब्लेम्स प्रिव्हेंटेड बाय ॲडिंग अ सुटेबल अँटीऑक्सिडंट्स, त्यामध्ये आपल्याला सुटेबल अँटीऑक्सिडंट यूज करावं लागतो. मग त्यांनी अँटीऑक्सिडंटच्या काही प्रॉपर्टीज सांगितलेत. इट शुड बी रेडिली अवेलेबल ऑर डिस्पर्सिबल इन मीडियम, इट शुड बी इफेक्टिव्ह इन लो कॉन्सन्ट्रेशन, it should be non-toxic, it should be non-irritant, it should be compatible with other ingredients of emulsion, and it should be colorless, odorless and tasteless. ह्या त्याच्या कशाच्या प्रॉपर्टी झाल्या,
अँटीऑक्सिडंट्सचे काही एजंट आहेत त्याच्या प्रॉपर्टीज झाल्यात. काय प्रॉपर्टीज सांगितल्यात किंवा काय क्वालिटीज सांगितल्यास त्यांनी आयडियल क्वालिटीज ऑफ अँटीऑक्सिडंट्सच्या. इट शुड बी रेडिली अवेलेबल और डिस्पर्सिबल इन मीडियम. इट शुड बी इफेक्टिव्ह इन लो कॉन्सन्ट्रेशन. कमी प्रमाणामध्ये त्याने जास्त कमी कॉन्सन्ट्रेशनमध्ये जास्त इफेक्ट दाखवला पाहिजे. देन नॉन टॉक्सिक असलं पाहिजे, नॉन इरिटंट असलं पाहिजे, अँड इट शुड बी कॉम्पेटेबल विथ अदर इन्ग्रेडियंट्स ऑफ इमल्शन. इमल्शनच्या अदर इन्ग्रेडियंट्ससोबत त्याने कसल्याही प्रकारची रिॲक्शन दाखवली नाही पाहिजे. आणि अँटीऑक्सिडंट हे कलरलेस, ओडरलेस आणि टेस्टलेस असले पाहिजेत. दीज आर द अँटीऑक्सिडंट. अँड लास्ट वन पॉईंट, दॅट इज द फ्लेवर्स. फ्लेवर्स आर व्हेनिलिन इज अ गुड फ्लेवरिंग एजंट for a liquid paraffin emulsion. Then benzaldehyde is generally used as a flavoring agent for cod liver oil emulsion, and a combination of flavoring and sweetening agent provides a greater palatability of emulsion. हे आपण पाहिलं. नाव आता आपल्या मेन टॉपिककडे वळूया आपण. प्रिपरेशन ऑफ इमल्शन किंवा मेथड्स ऑफ इमल्शन्स. इमल्शन्सच्या मेथड्स कोणकोणत्या आहेत त्यामध्ये आपल्याला फर्स्ट पाहिजे ड्राय गम मेथड. मग ड्राय गम मेथडमध्ये काय सांगितले त्यांनी, दे से इमल्सिफायर इज ट्रीटेड विथ द ऑइल इन परफेक्टली ड्राय पोर्सिलिन मोटार. त्यानंतर वॉटर ॲड करायचं आहे. देन ट्रिच्युरेट इमिजिएटली, रॅपिडली, कंटिन्युअसली, म्हणजे फास्ट आणि कंटिन्युअसली रॅपिड करायचं आहे. कुठपर्यंत रॅपिड करायचं आहे, अंटिल गेट अ क्लिकिंग साऊंड अँड थिक व्हाईट क्रीम इज फॉर्म. दिज प्रायमरी इमल्शन, म्हणजे त्या ट्रिच्युरेशन करत असताना क्लिकिंग असा साऊंड आला पाहिजे आणि ती जी काही क्रीम आहे ती व्हाईट क्रीम फॉर्म झाली पाहिजे. तोपर्यंत काय करायचं आपल्याला, कंटिन्युअसली ट्रिच्युरेट करायचं आहे. त्यानंतर द रिमेनिंग क्वांटिटी ऑफ वॉटर इज स्लोली ॲडेड टू फॉर्म द फायनल इमल्शन. आणि त्यामध्ये एक थोड्याशा प्रमाणामध्ये वॉटर ॲड करायचं फायनल इमल्शन तयार होण्यासाठी. ही झाली प्रोसेस, समजली. किंवा आपण अजून एका वेगळ्या पद्धतीनं पाहूया. त्यांनी काय सांगितलं की मेजर द रिक्वायर्ड क्वांटिटी ऑफ ऑइल इन अ ड्राय मेजर अँड ट्रान्सफर इट इन टू ड्राय मोटार. जेवढी क्वांटिटी आपल्याला पाहिजे आहे ऑइलची, ती ऑइलची क्वांटिटी मेजर करायची केल्याच्यानंतर ती मोर्टारमध्ये ट्रान्सफर करायची. समजलं. समजा आपल्याला 5 ml लागत असेल, 10 ml लागत असेल, ते आपण वे करायची, मेजर करायची आणि ड्राय मोटारमध्ये टाकायची. ठीक आहे, ही पहिली स्टेप. त्यानंतर ॲड द कॅल्क्युलेटेड क्वांटिटी ऑफ गम ॲकेशिया इन टू इट अँड ट्रिच्युरेट रॅपिडली सो ॲज टू फॉर्म अ अनयुनिफॉर्म मिक्सचर. मग गम ॲकेशियाची जी काही क्वांटिटी, ती क्वांटिटी काय करायची, कॅल्क्युलेट करायची. कॅल्क्युलेट केल्याच्यानंतर ती क्वांटिटी रॅपिडली मिक्सचरमध्ये टाकायची किंवा ज्या मोर्टारमध्ये टाकायची आणि युनिफॉर्म मिक्सचर तयार करून घ्यायचे. मग युनिफॉर्म मिक्सचर तयार करून घेतल्याच्यानंतर ॲड अ रिक्वायर्ड क्वांटिटी ऑफ वॉटर. जेवढं क्वांटिटीमध्ये आपल्याला वॉटर पाहिजे तेवढं क्वांटिटीमध्ये वॉटर आपल्याला त्यात ॲड करायचं आहे. ॲड अ रिक्वायर्ड क्वांटिटी ऑफ वॉटर अँड ट्रिच्युरेट व्हेगरसली टिल क्लिकिंग साऊंड इज प्रोड्यूस. वॉटर ॲड केल्याच्यानंतर ट्रिच्युरेट करायचं आहे. कुठपर्यंत ट्रिच्युरेट करायचं आहे, जोपर्यंत क्लिकिंग साऊंड आपल्याला आवाज येत नाही तोपर्यंत ट्रिच्युरेट करायचं आहे. आणि क्लिकिंग साऊंड इज प्रोड्यूस, देन प्रोडक्ट बिकम व्हाईट, नियरली व्हाईट ड्यू टू टोटल इंटरनल रिफ्लेक्शन ऑफ लाईट. मग तिचं काही तयार होतं ते अगदी व्हाईट तयार होतं का, बिकॉज ऑफ अ टोटल इंटरनल रिफ्लेक्शन ऑफ लाईट. अँड द इमल्शन प्रोड्यूस ॲट दिस स्टेज इज नोन ॲज प्रायमरी इमल्शन. क्लिकिंग आवाज प्रोड्यूस झाल्याच्यानंतर व्हाईट कलरचं जे काही इमल्शन तयार होईल ते इमल्शन प्रायमरी इमल्शन म्हणून ओळखलं जाईल. ॲड मोर ऑफ वॉटर टू प्रोड्यूस रिक्वायर्ड व्हॉल्यूम. आणि रिक्वायर्ड व्हॉल्यूमचं वॉटर त्यामध्ये ॲड करायचं. ही झाली ड्राय गम मेथड. समजली. ड्राय गम मेथड अगदी सोपी आहे. काय आहे, जेवढं क्वांटिटीमध्ये ऑइल पाहिजे आपल्याला ते ऑइल मेजर करायचं आहे, मोटारमध्ये टाकायचं आहे. समजलं आहे. ऑइल मेजर केलं, मोटारमध्ये टाकलं आहे. त्यानंतर गम ॲकेशियाची क्वांटिटी कॅल्क्युलेट केली, गम ॲकेशिया मोजून घेतला, जेवढा पाहिजे आपल्याला तेवढा घेतला आणि तो पण कशामध्ये टाकला, त्या मोर्टारमध्ये टाकला. कोणत्या मोर्टारमध्ये, ज्या मोर्टारमध्ये आपण अगोदर ऑइल घेतलेला आहे त्यामध्ये टाकला. थोड्याशा प्रमाणामध्ये काय केलं आहे, वॉटर टाकलं आहे. आणि काय केलं आहे, वॉटर टाकल्याच्यानंतर आता त्यामध्ये काय झालं आहे, मोटारमध्ये एका
ऑइल, वॉटर आणि गम ॲकेशिया झाला आहे. मग त्याला काय केलं आहे, फास्टली इमिजिएटली ट्रिच्युरेट केलं आहे. कुठपर्यंत ट्रिच्युरेट केलं आहे, जोपर्यंत क्लिकिंग असा आवाज प्रोड्यूस होत नाही तोपर्यंत काय केलं आहे, ट्रिच्युरेट केलं आहे. आणि क्लिकिंग असा आवाज प्रोड्यूस झाल्याच्या नंतर जी काही कलर असेल तर फॉर्म्युलेशनचा तो कलर अगदी व्हाईट झालेला असेल का, की त्यातनं टोटल इंटरनल रिफ्लेक्शन ऑफ लाईट झालेला असेल, त्यामुळे ते काय असणार आहे, अगदी व्हाईट दिसेल ते आपल्याला. आणि त्यालाच काय म्हटलं आहे, प्रायमरी इमल्शन असं म्हटलं आहे. आणि त्याच प्रायमरी इमल्शनमध्ये आपल्याला जेवढं वॉटर पाहिजे, जेवढी क्वांटिटी आपल्याला व्हॉल्यूम आपल्याला रिक्वायर्ड आहे, जेवढं व्हॉल्यूम आपल्याला पाहिजे आहे तेवढं व्हॉल्यूम आपण त्यामध्ये वॉटरचं ॲड केलं आणि आपलं फायनल इमल्शन तयार झालं. ह्या मेथडलाच काय म्हटलं आहे, ड्राय गम मेथड. या मेथडला काय म्हटलं आहे, ड्राय गम मेथड. मग त्यासाठी त्यांनी एक एक्झाम्पल सांगितलं आहे. फर्स्ट मग एक एक्झाम्पल काय सांगितलं आहे की प्रिपेअर अँड डिस्पेन्स 100 ml ऑफ ॲरॅचिस ऑइल इमल्शन युजिंग ड्रायगम मेथड. ॲरॅचिस ऑइल इमल्शन बनवायचं आहे आपल्याला ड्रायगम मेथडनुसार. मग त्यासाठी त्यांनी इन्ग्रेडियंट्स सांगितले आहेत. ॲरॅचिस ऑइल 50 ml, प्युरिफाईड वॉटर 200 ml आणि मेक ॲन इमल्शन. आणि या ॲरॅचिस ऑइलसाठी त्यांनी डायरेक्शन काय सांगितली की 2 teaspoon फुल टू बी टेकन 3 times अ डे विथ मिल्स. ही त्यांनी डायरेक्शन सांगितली. आणि त्यांनी एक हिंट पण दिली. काय हिंट सांगितली, द ॲरॅचिस ऑइल इज अ फिक्स ऑइल अँड ॲज पर फॉर्म्युलेशन टेबल द प्रपोर्शन ऑफ ऑइल, वॉटर, गम फॉर प्रिपेरिंग प्रायमरी इमल्शन इज 4:1. हे त्याचं काय असणार आहे, प्रपोर्शन असणार आहे. कशाचा, ऑइल, वॉटर आणि गमचा. 4:1. ॲरॅचिस ऑइल 50 ml, वॉटर 25 ml अँड ॲकेशिया पावडर 12.5 ग्रॅम. कॅल्क्युलेशन कसे सांगितले की ॲप्रॉक्सिमेट व्हॉल्यूम ऑफ प्रायमरी इमल्शन 8.75 ml, टोटल व्हॉल्यूम ऑफ इमल्शन इज 200 ml अँड व्हॉल्यूम ऑफ वॉटर रिक्वायर्ड म्हणजे 200 - 87.5 म्हणजेच 112 ml काय असणार आहे, रिक्वायर्ड व्हॉल्यूम त्या ठिकाणी असणार आहे. त्यासाठी मेथड काय सांगितली, अगदी जी मी तुम्हाला अगोदर मेथड समजावून सांगितली तीच मेथड. मेजर द रिक्वायर्ड क्वांटिटी ऑफ ॲरॅचिस ऑइल इन अ ड्राय मेजर अँड ट्रान्सफर इट इन टू अ ड्राय मोर्टार. म्हणजे ॲरॅचिस ऑइल आपल्याला मेजर करायचं आहे आणि ते मोर्टारमध्ये, ड्राय मोर्टारमध्ये ट्रान्सफर करायचं आहे. त्यानंतर कॅल्क्युलेट द क्वांटिटी ऑफ गम ॲकेशिया पावडर अँड ट्रिच्युरेट रॅपिडली टू फॉर्म अ युनिफॉर्म मिक्सचर. त्यामध्ये गम ॲकेशिया पावडर टाकायची आणि ट्रिच्युरेट करायचं आहे. देन ॲड अ रिक्वायर्ड क्वांटिटी ऑफ वॉटर अँड ट्रिच्युरेट वेगरसली टिल अ क्लिकिंग साऊंड इज प्रोड्यूस अँड प्रोडक्ट बिकम व्हाईट. कुठपर्यंत ट्रिच्युरेट करायचं आहे, जोपर्यंत प्रोडक्ट व्हाईट वाटत नाही तोपर्यंत, आणि क्लिकिंग आवाज प्रोड्यूस होईपर्यंत ट्रिच्युरेट करायचं आहे. देन add remaining water to produce the required volume and after the transfer the emulsion into a bottle, label and dispense. ट्रान्सफर करायचे बॉटलमध्ये, लेबल करायचे त्याला आणि रेडी फॉर डिस्पेन्सिंग. दिस इज द ड्राय गम मेथड. ही झाली ड्राय गम मेथड. देन नेक्स्ट वेट गम मेथड और इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज इंग्लिश मेथड. याच मेथडला काय म्हटलं आहे, इंग्लिश मेथड किंवा वेटगम मेथड. इन दिस मेथड द प्रपोर्शन ऑफ ऑइल, वॉटर अँड गम फॉर प्रिपेरिंग द प्रायमरी इमल्शन इज द सेम ॲज 4:1. म्हणजे जे आपण ड्राय गम मेथडमध्ये प्रपोर्शन होतं ऑइल, वॉटर आणि गमचं, तेच प्रपोर्शन कुठं आहे, वेटगममध्ये आहे. किती आहे, 4:2:1 किंवा 4:2:1 हे प्रपोर्शन असणार आहे. कशाचं, ऑइल, वॉटर आणि गमचं. ठीक आहे. यामध्ये त्यांनी स्टेप्स काय सांगितल्यात की कॅल्क्युलेट द क्वांटिटी ऑफ ऑइल, वॉटर अँड गम रिक्वायर्ड फॉर प्रिपेरिंग द प्रायमरी इमल्शन. म्हणजे क्वांटिटी सांगितल्यात की प्रायमरी इमल्शन बनवण्यासाठी इन्ग्रेडियंट्सच्या ज्या काही क्वांटिटी आहेत ऑइल, वॉटर आणि गमच्या, त्या क्वांटिटी कॅल्क्युलेट करून घ्यायच्यात. आफ्टर दॅट पावडर द गम ॲकेशिया इन अ मोर्टारमध्ये गम ॲकेशियाचं पावडर टाकायचं आहे. देन ॲड वॉटर अँड ट्रिच्युरेट इट विथ गम सो ॲज टू फॉर्म अ म्युसिलेज फॉर्म होईपर्यंत काय करायचं आहे, ट्रिच्युरेट करायचं आहे. काय केलं आहे
की ऑइल, वॉटर आणि गम यांची जी काही क्वांटिटी रिक्वायर्ड आहे त्या रिक्वायर्ड क्वांटिटीपर्यंत ते कॅल्क्युलेट करून घेतले, वे करून घेतले. वे केल्याच्यानंतर पावडर घेतलं आहे, ते मोर्टारमध्ये टाकलं आहे. ठीक आहे, मोर्टारमध्ये टाकल्याच्यानंतर त्यामध्ये वॉटर ॲड केलं आहे. वॉटर ॲड केल्याच्यानंतर त्याला काय केलं आहे, ट्रिच्युरेट केलं आहे. कुठपर्यंत ट्रिच्युरेट केलं आहे, जोपर्यंत म्युसिलेज फॉर्म होत नाही तोपर्यंत काय केलं आहे, त्याला ट्रिच्युरेट केलं आहे. आफ्टर दॅट add the required quantity of oil in small portion with rapid trituration until a clicking sound is produced. पुन्हा त्या फॉर्म्युलेशनमध्ये ऑइल ॲड करत गेलो आहे आणि ऑइल ॲड करत असताना आपली ट्रिच्युरेशन प्रोसेस पण चालू आहे. आणि कुठपर्यंत प्रोसेस करायचे, पुन्हा वेट गम मेथडमध्ये पण पुन्हा जोपर्यंत क्लिकिंग साऊंड प्रोड्यूस होत नाही तोपर्यंत काय करत राहायचं आहे, ट्रिच्युरेट करत राहायचं आहे. आणि एकदा का क्लिकिंग साऊंड प्रोड्यूस झाला अँड द प्रोडक्ट बिकम व्हाईट, आणि प्रोडक्ट पण कसा दिसायला लागतो आपला, व्हाईट. अँड देन ॲट दिस स्टेज द इमल्शन इज नोन ॲज प्रायमरी इमल्शन. आणि जे काही इमल्शन तयार झालं आहे त्याला काय म्हटलं आहे, प्रायमरी इमल्शन म्हटलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, ॲड मोर वॉटर इन स्मॉल पोर्शन टू द प्रायमरी इमल्शन. प्रायमरी इमल्शनमध्ये स्मॉल पोर्शनमध्ये वॉटर ॲड करायचं आहे, पुन्हा ट्रिच्युरेट करायचं आहे. आणि ट्रिच्युरेट झाल्याच्यानंतर आपल्याला जे काही रिक्वायर्ड व्हॉल्यूम गरजेचं आहे ते रिक्वायर्ड व्हॉल्यूममध्ये वॉटर मेजर करून त्यामध्ये वॉटर ॲड करायचं आहे. पुन्हा त्याला स्टर करायचं आहे व्हेगरसली, सो ॲज फॉर टू फॉर्म अ युनिफॉर्म इमल्शन. देन आफ्टर ट्रान्सफर इन टू बॉटल, कॉर्क, लेबल अँड डिस्पेन्स. दिस इज द वेट गम मेथड. आली लक्षात तुमच्या. पुन्हा एकदा टोटली पाहूया आपण. वेटगम मेथडमध्ये काय सांगितलं आहे, सिम्पली पहा. इकडे काय सांगितलं आहे, आपण कम्पॅरिझिव्हली स्टडी करूया ड्रायगम मेथडचा आणि वेटगम मेथडचा. ड्रायगम मेथडमध्ये काय करतो आपण, की ऑइलची क्वांटिटी मेजर करतो आणि ती कशामध्ये टाकतो, मोटारमध्ये टाकतो. ठीक आहे, इकडे काय करतो आपण, तीनही क्वांटिटी मेजर करून घेतोय. ऑइल, वॉटर आणि गमच्या तीनही क्वांटिटी मेजर करून घेतोय. ड्रायगममध्ये काय करतोय, फक्त ऑइलची क्वांटिटी मेजर करतो आणि ती मोर्टारमध्ये ट्रान्सफर करतो. वेटगममध्ये काय करतो, ऑइल, वॉटर आणि गम यांच्या सगळ्यांची क्वांटिटी काय करतो, मेजर करतो किंवा कॅल्क्युलेट करतो. समजलं, ही फर्स्ट प्रोसेस. सेकंड प्रोसेसला काय केलं जातं, ॲड द ड्रायगम मेथडमध्ये सेकंड प्रोसेसला काय केलं जातं, ॲड द कॅल्क्युलेट क्वांटिटी ऑफ गम ॲकाशिया into it and triturate rapidly so form uniform mixture. मग ज्या मोर्टारमध्ये अगोदर आपण ऑइल मेजर करून टाकलेलं आहे त्याच मोर्टारमध्ये आपण गम ॲकाशियाची क्वांटिटी मेजर करतो आणि ती क्वांटिटी आपण त्यामध्ये टाकतो. कशामध्ये, मोर्टारमध्ये टाकतो. हे कशाची प्रोसेस मेथड सांगितली मी, सेकंड ड्रायगम मेथडची. तसंच वेटगम मेथडमध्ये काय केलं जातं आहे, पुन्हा पावडर क्वांटिटी आपण वे केलेलीच आहे, तीच वे केलेली पावडर क्वांटिटी कशामध्ये ॲड करतो आहे, मोर्टारमध्ये ॲड करतो आहे. ठीक आहे, आणि मोर्टारमध्ये ॲड केल्याच्यानंतर त्यामध्ये वॉटर टाकतो आहे आणि वॉटर टाकल्याच्यानंतर त्याला ट्रिच्युरेट करतो. इकडं कशा ड्रायगम मेथडमध्ये ऑइलसोबत ऑइल आणि पावडर ट्रिच्युरेट करतो आहे आणि वेटगम मेथडमध्ये वॉटर आणि पावडर ट्रिच्युरेट करतो आहे. ठीक आहे, देन ड्रायगम मेथडमध्येच काय सांगितलं आहे की पुन्हा रिक्वायर्ड क्वांटिटी वॉटरचं जी काही रिक्वायर्ड क्वांटिटी आहे ती रिक्वायर्ड क्वांटिटी टाकतो आणि त्यामध्ये क्लिकिंग आवाज येईपर्यंत ट्रिच्युरेट करतो आहे. आणि इकडं काय आहे, इकडं पण सेम प्रोसेस आहे. पुन्हा रिक्वायर्ड क्वांटिटीचं स्मॉल पोर्शनचं ऑइल टाकतो आपण त्यामध्ये, म्हणजे इकडं वॉटर टाकतो आणि वेटगम मेथडमध्ये ऑइल टाकतो आहे थर्ड प्रोसेसला. आणि पुन्हा दोन्हीकडं पण क्लिकिंग साऊंड येईपर्यंत काय करतो आहे, ट्रिच्युरेट करतो आहे. दोन्हीकडं पण प्रोडक्ट कसा दिसतो आहे, व्हाईट दिसतो आहे, नियरली व्हाईट दिसतो आहे. आणि क्लिकिंग साऊंड प्रोड्यूस झाला, प्रोडक्ट व्हाईट दिसला, त्यानंतर जे काही तयार होणार आहे दोन्हीमध्ये पण, वेटगम मेथडमध्ये पण आणि ड्रायगम मेथडमध्ये पण जे काही तयार झालं आहे दॅट इज द प्रायमरी इमल्शन. ते काय असणार आहे, आपलं प्रायमरी इमल्शन असणार आहे. आणि त्यामध्ये आपण रिक्वायर्ड क्वांटिटी ॲड केल्याच्यानंतर त्याला पुन्हा एकदा ट्रिच्युरेट करायचं आहे. ट्रिच्युरेट केल्याच्यानंतर ते जे काही फॉर्म्युलेशन आहे ते इमल्शन बॉटलमध्ये ट्रान्सफर करायचं आहे, त्याला लेबल करायचं आहे आणि डिस्पेन्स करायचं आहे. काय तयार झाल्या, दोनही मेथडने इमल्शन तयार झाले. कोणकोणत्या दोन मेथड, वेटगम मेथड आणि ड्रायगम मेथड. फक्त एकच लक्षात ठेवायचं की वेटगममध्ये पहिली प्रोसेस आहे
ऑइल सोबत ट्रिच्युरेट करायचं आहे मोटार पेस्टलच्या साहाय्याने, आणि वेटगम मेथडमध्ये वॉटर सोबत ट्रिच्युरेट करायचं आहे. आफ्टर दॅट म्हणजे त्यानंतर ट्रिच्युरेट झाल्याच्यानंतर ऑइलची स्मॉल पोर्शन क्वांटिटी टाकायची वेटगममध्ये आणि वॉटरची स्मॉल पोर्शन क्वांटिटी टाकायची ड्रायगम मेथडमध्ये. त्यानंतर रिक्वायर्ड क्वांटिटी वॉटर ॲड करायचं, ॲड केल्याच्यानंतर प्रायमरी इमल्शन तयार होईल आणि त्या प्रायमरी इमल्शनमध्ये रिक्वायर्ड क्वांटिटी वॉटर टाकायची, त्याला बॉटलमध्ये ट्रान्सफर करायचं आणि लेबल करायचं. दिस इज द मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ गम. त्यांनी याचं एक एक्झाम्पल सांगितले पहा. फॉर द इंग्लिश ऑर वेटगम मेथडसाठी की टू प्रिपेअर अँड डिस्पेन्स कॅस्टर ऑइल इमल्शन, की 120 ml कॅस्टर ऑइल इमल्शन वेटगम मेथडनुसार तयार करा. मग त्यासाठी त्यांनी इन्ग्रेडियंट दिले आहेत. पहिला इन्ग्रेडियंट दिला आहे कॅस्टर ऑइल. 8 ml. दुसरा इन्ग्रेडियंट दिला आहे वॉटर 30 ml आणि अप टू मेक ॲन इमल्शन. मग त्यासाठी डायरेक्शन दिली त्यांनी 1 tablespoonful टू बी टेकन बिफोर गोईंग टू बेड. झोपायला जाण्या अगोदर काय करायचं, 1 चमचा कॅस्टर ऑइल घ्यायचा. ही त्याची डायरेक्शन आहे, यूज डायरेक्शन. मग त्यासाठी हिंट काय दिली त्यांनी की कॅस्टर ऑइल इज अ फिक्स ऑइल. द proportion of oil, water and gum for preparing the primary emulsion is 4:2:1. Formula for primary emulsion is castor oil 32 ml, water 16 ml, gum acacia powder 8 gram. कॅल्क्युलेशन काय सांगितले त्यांनी की अप्रॉक्सिमेटली व्हॉल्यूम ऑफ प्रायमरी इमल्शन इज 56 ml. So total volume of emulsion is 120 ml and volume of water to dilute the primary emulsion is 120 minus 56 equal to 64 ml. This is the calculation. Then मेथडमध्ये काय सांगितले त्यांनी की सेम ॲज जी मी तुम्हाला अगोदर समजावून सांगितली तीच सेम मेथड आहे. पावडर द गम ॲकेशिया, टियर इन अ मोटार, फर्स्ट प्रोसेस. सेकंड, ॲड वॉटर अँड ट्रिच्युरेट टू फॉर्म अ म्युसिलेज. वॉटर ॲड करायचं आणि म्युसिलेज फॉर्म होईपर्यंत ट्रिच्युरेट करायचं. ॲड द रिक्वायर्ड क्वांटिटी ऑफ कॅस्टर ऑइल इन स्मॉल पोर्शन विथ रॅपिड ट्रिच्युरेशन until a clicking sound is produced and the product become white or nearly white. Last, add more of water in small portion to the primary emulsion with trituration to produce the required volume. Transfer the emulsion to a bottle, label and dispense. Sometimes the primary emulsion is not formed properly and the content of the mortar become oily, thin and translucent. This is due to the phase inversion. The product which has become a oil in water type of emulsion instead of oil in water type of emulsion cannot be diluted with water and so it must be discarded. Some reasons. That is, first reason is the ratio of oil and water is not proper. Second reason is use of poor quality of gum acacia. Third reason is there is insufficient shear between the mortar base and pestle head. Fourth reason is there is excessive mixing of oil and gum. Fifth reason is the primary emulsion is diluted at an early stage. Sixth one reason is there is coarse contamination of oil and water, and last one reason is there is rapid dilution of the primary emulsion. These are the two method discuss. या दोन मेथड आपण पाहिल्या, ड्रायगम मेथड आणि वेटगम मेथड, त्याचे एक्झाम्पल. Remaining part will be discussed in next lecture. Thank you.